आज आम्ही कुळथाच्या किसमूर करतासाठी या रेसिपी 4 ಜನಾಂಗ पावता। एक कप कुळितो उदकांतू 4 दुकून 6 ಗಂಟೆ ತಿಮ್ಮೋನು प्रेशर कुकर अंतू मीडियम फ्लेम अंतू 5 दुकून 6 बिगिल कानो त्या हवा 2 भाग कोण घेतसा सलाड आणि सार करूक कुळथा कढी रेसिपी आम्ही अपलोड केलेलं असा पण जलरी लिंक डिस्क्रिप्शन दिता। किसमूर करूक तांतूला अर्ध कुळीत काण घेतसा, 1 हॉट स्पून फ्रेश कांतिलाल सोई, 1 तड मिरसांगी, रुचीक मीठ घालून घेवन धाडून घेवका आणि त्या सिजिलाल कुळथा घालून 1-2 टेबल स्पून लिंबे रसो हंग लिंबे ना जाल्यारी चिंचमा उड्डवे घालत हंग कुळथाक थोडे मीठ घालतस ना जाल्यारी कुळीत करताना चिके चापी जाता। आमगे व्हिडिओ तुमकां इष्ट जाल्यारी सब्सक्राइब करेंती। 1 मीडियम साइज पियाओ थोडे कोथंबरी पाल घालून घेवन हाकत आम्ही एक गट्टी पण दिल्या त्याला सासम करबेव आणि चिमटी हिंगा बिटी पण घालून घेवन सम मिक्स करून घेऊया आणि तक्षण सर्व करका वरनारी फ्रिज लावून घेवका आणि नेक्स्ट दिवस भितरी सरोका। कुळथा कढी करताना सुरेशित कंपल्सरी त्या जोटूची कुळथा सलाड मस्त चांग जाता। आमगे व्हिडिओ तुमकां इष्ट जाल्यार सब्सक्राइब करेंती। थैंक यू, बाय, टेक केयर।